जाऊया पुढच्या बातमीकडे. अवकाळीच्या संकटासंदर्भातली बातमी. आता खरं तर अवकाळीचं संकट सरलंय, मात्र उन्हाच्या झळा आता सुरू झालेल्या आहेत आणि पुढचे 4 आठवडे उन्हाच्या आता तीव्र झळा लागणार आहेत. उन्हाचा पारा 40च्या पार जाण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. त्यामुळे विदर्भ, मराठवाडा आणि कोकणाची सुद्धा काहिली होणार आहे. एप्रिलमधल्या दिलासादायक दिवस आता संपलेले आहेत आणि आता कमाल तापमान वाढण्याचा हा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवलेला आहे. तर या अंदाजानुसार विदर्भ, मराठवाड्यातल्या काही भागामध्ये कमाल तापमान हे मेच्या सुरुवातीपासून अधिक राहण्याची शक्यता आहे. तर आपण पाहूया कशा प्रकारे उन्हाच्या झळा लागणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये 35 डिग्री सेल्सिअस इतकं तापमान आहे. पुण्यामध्ये 32.4, महाबळेश्वरमध्ये 27.6, नांदेडमध्ये 36, परभणी 34. हा आकडा आता पुढच्या काही दिवसामध्ये वाढणार आणि 40च्या सुद्धा पार जाणार अशी चिन्ह आता दिसू लागलेली आहेत.